नमस्कार, अक्षर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जेव्हा पण गाडी आपण पेट्रोल पंपवर नेतो तर तिथे कशा प्रकारची काळजी घ्यायची, काही पेट्रोल पंपवर कशा प्रकारच्या फसवणूक होतात हे आपण या व्हिडिओमार्फत पाहूया. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर स्कूटी, बाईक व कार शिकण्यापासून ते सर्व्हिसिंगपर्यंतच्या प्रत्येक व्हिडिओ मराठी भाषेमध्ये पाहण्यासाठी अक्षर मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे की पेट्रोल पंपवर गेल्यानंतर आपल्याला काळजी काय घ्यायची, याचे आपण टोटल 6 पॉईंट्स बनवलेत. तर ते 6 पॉईंट्स कोणते आहेत ते आपण पाहूया. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे, जेव्हा पण आपण आपली गाडी, त्यामध्ये स्कूटर, बाईक किंवा कार कोणतीही गाडी असेल, जेव्हा पेट्रोल पंपवर नेतो तर पेट्रोल भरण्या अगोदर आपलं जे मीटर आहे ते 0 स्टार्ट झालं आहे का हे तुम्हाला आवर्जून बघायचं आहे. कधीकधी आपण बोलण्यामध्ये SMS, व्हॉट्सअप जे पण असेल त्याच्यामध्ये व्यस्त होतो, आणि जर त्या पेट्रोल पंपवर जर फसवणुकीचा प्रकार होत असेल तर ते मीटर तुमचं 0 चालू न होता कोणत्या तरी वेगळ्या अंकापासून चालू होतं, आणि तुम्हाला जितकं पेट्रोल पाहिजे तेवढं मिळायला जात नाही. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला तुमच्या गाडीमध्ये जर 500 पेट्रोल भरायचं असेल आणि तुमच्या अगोदरच्या व्यक्तीने त्या गाडीमध्ये जर 200 पेट्रोल भरलं असेल तर ते मीटर 200 स्टॉप झालेलं असतं, आणि तुमच्यासाठी ते 200 चालू होणार आणि 500 स्टॉप होतं, तर तुम्हाला तिथे पेट्रोल फक्त 300 मिळालं होतं, कारण की पंप हा 200 चालू झाला आहे. तर तुम्हाला हे आवर्जून बघायचं की पंप नक्की 0 चालू झाला आहे का नाही, कारण की जर तुमच्या गाडीमध्ये जर पेट्रोल भरल्यानंतर ते तुम्ही सिद्ध करू शकत नाही की तुम्हाला पेट्रोल 300 मिळालं आहे की 500 मिळालं आहे, आणि ह्याचे आरावे पुरावे करणं एवढं आपल्याकडे वेळ नसतो. तिथं भांडणांचे प्रकार होतात, तर ते भांडणांचे प्रकार होऊ नये यासाठी आपणच जर सुरुवातीपासून जर काळजी घेतली आणि मीटर जर 0 आपण चेक केला तर तुम्हाला जितकं पेट्रोल पाहिजे तितकं ते मिळालं जाईल. तर हा होता पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट हा आहे की ज्या पण तुम्ही पेट्रोल पंपवर जाणार तिथे तुम्ही सांगितल्याप्रमाणे जेवढं तुम्हाला पेट्रोल पाहिजे तेवढं मिळालं की त्याच्यानंतरच तुम्ही पैसे पे करा. कारण की बघा, पंप हे इलेक्ट्रिक असतात, कधीकधी पेट्रोल भरता भरता जे पेट्रोल भरणारं जे नोझल असतं हे स्टक होतं म्हणजे थांबतं ते आणि पेट्रोल येत नाही, पण तुमचं मीटर चालू राहतं. आणि जर मीटर चालू राहिलं तर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पेट्रोल तिथे मिळायला जात नाही, तर हे पण तुम्हाला बारकाईने बघायचं आहे. तर त्यामुळं जिथे पण तुम्ही पेट्रोल भराल तर तुम्हाला पूर्ण पेट्रोल मिळालं आहे का, पूर्ण रिसीव झालं आहे का, तर ते तुम्हाला चेक करायचं आहे, आणि त्याच्यानंतरच तुम्ही पैसे पे केले पाहिजे. तिसरा पॉईंट हा आपण जो 2 पॉईंट बघितला त्याच्याशी थोडाफार रिलेटेड आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला तुमच्या गाडीमध्ये जर 500 पेट्रोल भरायचं असेल तर पेट्रोल पंपवाले 500 अमाऊंट त्या मीटरवर सेट करतात. आणि बघा, जे ज्याच्याने पेट्रोल भरतात, जे नोझल असतं त्याला एक सेन्सर असतो, त्या सेन्सरला जेव्हा पेट्रोल टच होतं तर तेव्हा ते नोझल कट ऑफ होतं म्हणजे बंद होतं. फॉर एक्झाम्पल, जर बाईकमध्ये आपण 500 पेट्रोल भरतोय आणि जर पंप जर आपल्या गाडीच्या टाकीमध्ये जेव्हा टाकणार, जर ऑलरेडी जर आपल्याकडे पेट्रोल असेल तर ते भरत जेव्हा 300 लेवलला येतं, आणि 300 लेवलला आल्यानंतर जर ते पेट्रोल त्या नोझलच्या सेन्सरला टच झालं तर तिथे नोझल हे ऑटोमॅटिक बंद होतं, म्हणजे पेट्रोल हे ऑटोमॅटिक कट ऑफ होतं, बंद होतं ते. आणि बंद झाल्यानंतर जिथे फसवणूक होत नाही तिथे पेट्रोल भरणारे जे असतात ते पंप पुन्हा चालू करतात आणि पूर्ण 500 येईपर्यंत आपल्याला पेट्रोल देतात. पण बऱ्याच ठिकाणी असं होतं, ह्याची काळजी तुम्हाला खूप जास्त घ्यायची आहे, की पेट्रोल जर 300 जर आलं आणि नोझलला जर तिथे टच झालं, सेन्सरला टच झालं, तर ते कट ऑफ होतं, आणि कट ऑफ झाल्यानंतर ते नोझलचं येणारं पेट्रोल बंदच राहतं, पण तुमची जी मीटरवर पडणारी अमाऊंट आहे ही चालू राहते. हे तुम्हाला खूप केअरफुली बघायचं आहे, म्हणजे तुम्हाला पेट्रोल तिथे मिळणार 300 यासाठी मिळणार कारण की ते पेट्रोल सेन्सरला टच झालेलं आहे तिथे, त्यामुळे ते कट ऑफ होणार आणि मीटर तुमचं चालू राहतं. तर हे बऱ्याच जणांना हा पॉईंट माहिती नसतो, तर ही तुम्हाला केअरफुलनेस घ्यायचं आहे की तुमचं मीटर पण व्यवस्थित चालू आहे आणि तुम्हाला मिळणारं पेट्रोल ते सुद्धा चालू आहे, तर तुम्हाला पेट्रोल पूर्ण व्यवस्थित मिळतं की नाही हे तुम्हाला बारकाईने बघून घ्यायचं आहे. तर हा होता तिसरा पॉईंट. चौथा पॉईंट हा आहे की जेव्हा पण तुम्ही पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायला जाणार तर तिथे तुम्ही कधीच राऊंड फिगरमध्ये पेट्रोल भरू नका. म्हणजेच तुम्ही जर स्कूटर बाईकमध्ये जर भरताय तर 100, 200, 300 ह्या रेंजमध्ये भरू नका. तुम्हाला कोणता तरी ऑड नंबर चॉईस करायचा आहे. कारमध्ये पण तुम्ही 2000, 3000 ह्या रेंजमध्ये भरू नका. ऑड नंबर म्हणजे जर स्कूटर असेल तर 220, 320, 460 असे ऑड नंबर चॉईस करा. कारमध्ये पण 2000, 220, 4520 ह्या रेंजमध्ये तुम्ही पेट्रोल भरा, जेणेकरून तुम्हाला पेट्रोल पूर्ण मिळेल. कारण की बघा, असे इन्सिडेंट ह्या अगोदर झालेले आहेत की पेट्रोल पंपवर एक अमाऊंटचे असे चिप लावलेले असतात. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही 200 चिप लावलेली असते, 300 असेल, 500 ती अमाऊंट आपण सांगू शकत नाही. आणि जर तुम्ही 200 जर भरत असाल तर ती अमाऊंट 150 सेट केलेली असते. म्हणजे जर तुम्ही सांगितलं 200 पण त्या अमाऊंटला जर त्यांनी सेटिंग जर केलेली असेल तर तुम्हाला पेट्रोल 150 मिळेल. जर तुम्ही 3000 पेट्रोल मिळेल, 3000 अमाऊंट सांगितली, 3000 जर सेटिंग असेल 2600 तर तुम्हाला तिथे 2600 पेट्रोल मिळणार. तर त्यामुळे बरेच जण तुम्ही पेट्रोल पंपवर बघितले असाल की जातात आणि कोणता तरी ऑड नंबर सांगतात. तर त्याचं कारण हेच असतं की कधीच राऊंड फिगरमध्ये भरू नका, जेणेकरून तुम्हाला जेवढं पेट्रोल पाहिजे असेल तेवढं मिळालं जाईल. तर हा होता चौथा पॉईंट. पण बऱ्याच जणांना चौथ्या पॉईंटवर पण डाऊट असतो, त्यामुळे ते वेगळ्या पद्धतीने पेट्रोल भरतात. तोच म्हणजे आता हा पाचवा पॉईंट,
की जर तुम्हाला जर चौथ्या पॉइंटवर जर डाऊट असेल तर तुम्ही कोणतीही अमाऊंट मीटरवर सेट न करता फक्त तुमच्या गाडीमध्ये त्याला पंप चालू करायला सांगा आणि एका अमाऊंट एकाची पर्टिक्युलर एक अमाऊंट सांगा 200-300 जी पण सांगा आणि त्या सांगा 300 आसपास आलं की स्टॉप कर किंवा टाकीमध्ये हाफ करून दे फुल करून दे ह्या पद्धतीने भरा जेणेकरून ते मीटरवर कोणती पण अमाऊंट सेट करणार नाही आणि तुमचं मीटर जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा ते स्टॉप करतील पण यासाठी तुम्हाला बरोबर सुट्टे पैसे ठेवायचे आहेत आणि तुम्हाला मीटरकडे बरोबर लक्ष ठेवायचं आहे की तुमची एक रेंज आली की तिथे ते स्टॉप झालं पाहिजे आणि तुम्हाला ते स्टॉप करायला सांगायचं आहे कारमध्ये पण तुम्ही जसं करू शकताय बाईकमध्ये पण करू शकताय पण ह्याच्यावर जर पेट्रोल भरणारा मनाई करत असेल की आम्ही असं पेट्रोल भरत नाही मीटर हे चालूच करावं लागणार तर ह्याच्यावर पण तुमच्याकडे एक उत्तर पाहिजे की जेव्हा आपण आपल्या गाडीची टाकी जेव्हा फुल करायला सांगतो त्यावेळेला कोणतंही मीटर सेट केला जात नाही फक्त हे पंप चालू करतात पंप चालू करून जेव्हा टाकी भरणार तेव्हा ते मीटर ते स्टॉप होतं तर तुम्हाला सांगा की त्याप्रमाणेच मला पेट्रोल पाहिजे मला टाकी अर्धी करायची आहे किंवा 300 आसपास आलं तर मी पेट्रोल तुम्हाला स्टॉप करायला सांगेन तर तेव्हा स्टॉप कर ती अमाऊंट थोडीफार वाढू शकते 20-30 रुपयाने असे वाढू शकते ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कधी स्टॉप करायला सांगताय पण ह्यासाठी तुम्हाला बरोबर सुट्टे पैसे ठेवावे लागणार किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पेमेंट करावं लागणार सहावा पॉईंट आहे की तुम्ही ज्या पण ठिकाणी राहत असाल आणि तुमच्या ठिकाणी जर 2-3 पेट्रोल पंप जर असतील तर ह्या 2-3 पेट्रोल पंपपैकी काही पेट्रोल पंप असे असतात की जास्त ते विश्वासाचे मानले जातात जिथे योग्य प्रमाणात पेट्रोल मिळालं जातं तर बरेच जण त्या पेट्रोल पंपवर जातात तर तुम्हाला पण त्याच पेट्रोल पंपवर जायचं आहे पण ज्यांच्या ठिकाणी जर एकाच पेट्रोल पंप असेल तर ह्या अगोदर जे आपण 5 पॉईंट डिस्कस केले ह्याची मात्र काळजी घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणे पेट्रोल भरून घेतलं पाहिजे जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही तर हे होते 6 पॉईंट जे तुम्हाला पेट्रोल पंपवर गेल्यानंतर काळजी घ्यायचे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि गाड्यांसंबंधी जर प्रत्येक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर अक्षर मराठी या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा तर त्याला मिळवा पुढच्या भागामध्ये तोपर्यंत गुड बाय.